हेलो गुड मॉर्निंग स्टूडेंट, इन टुडेज वीडियो लेक्चर वी सॉल्व द एक्सरसाइज 4.1। ओके, इन दैट क्वेश्चन नंबर फर्स्ट इज नथिंग बट फाइंड द कंबाइन इक्वेशन ऑफ द फॉलोइंग पेयर ऑफ लाइन्स। म्हणजेच काय, तुम्हाला दोन स्ट्रेट लाइन्स दिलेले असतील, त्यांचं कंबाइन इक्वेशन्स कॅल्क्युलेट करायचं। ओके, फर्स्ट ऑफ ऑल एक्झाम्पल नंबर फर्स्ट। ओके, तर आता ह्या दोन्ही लाईन्स तुम्हाला गिवन असतील, या दोन्ही लाईनचं कंबाईन इक्वेशन्स। मग कंबाईन इक्वेशन्स म्हणजेच काय, ऑलरेडी सांगितलं होतं, जर यू आणि व्ही ह्या दोन लाईन्स असतील तर त्यांचं कंबाईन इक्वेशन म्हणजेच काय, यू इंटू व्ही इज इक्वल्स टू झिरो। देअरफॉर वी राईट हिअर द कंबाईन इक्वेशन्स। ओके, द कंबाईन इक्वेशन ऑफ द लाईन्स 2x + y इज इक्वल्स टू झिरो अँड 3x - y इज इक्वल्स टू झिरो इज नथिंग बट देअर प्रोडक्ट। मग देअर प्रोडक्ट म्हणजेच काय, इट इज 2x + y इंटू 3x - y इज इक्वल्स टू झिरो, असं त्यांचं कंबाईन इक्वेशन्स होईल। मग आधी काय करतो आपण, या ब्रॅकेटच्या प्रत्येक टर्म्सने मल्टीप्लाय करतो। म्हणजेच फर्स्ट ऑफ ऑल असं होईल, 2x - 3x बिकम 6x². ओके, 2x - y मीन्स बिकम्स -2xy। आफ्टर दॅट वी मल्टिप्लाय दिस ब्रॅकेट बाय +y, +yने मल्टिप्लाय केलं असतं तर +3xy आणि +y - y दिस बिकम्स y². ओके, +(-) = y² = 0। आफ्टर दॅट दिस टू टर्म्स आर सेम, मीन्स सेम टाईप ऑफ टर्म्स, 3xy अँड इट इज -2xy। या दोघांचे जर कॅल्क्युलेशन्स केले तर ॲन्सर असं होईल 6x² - 3 - 2 इट इज 1 times, म्हणजेच इट इज -(xy) -y² = 0। ओके, अँड दिस इज नथिंग बट द रिक्वायर्ड कंबाईन इक्वेशन ऑफ द लाईन्स which is 2x + y = 0 and 3x - y = 0. Similarly, the combined equation of these two lines is again, okay, मी थोडं शॉर्टमध्ये लिहितो, ओके, देअरफॉर इट्स कंबाईन इक्वेशन इज, ओके, मी डायरेक्टली लिहितो आणि शॉर्टमध्ये लिहितो, इट इज x + 2y - 1 इंटू x - 3y + 2 इज इक्वल्स टू झिरो। ओके, देअरफॉर द कंबाईन इक्वेशन ऑफ दिस टू लाईन्स, अगेन मल्टीप्लाय दिस ब्रॅकेट बाय इच टर्म ऑफ दिस ब्रॅकेट, देअरफॉर वी राईट हिअर नाव x * x becomes x² x - 3y बिकम्स -3xy अँड x * 2 इट इज +2x। आफ्टर दॅट वी टेक 2y, ओके, 2yने मल्टीप्लाय केलं तर हे झालं असतं +2xy, 2 × 3 इट इज 6, ओके, बट इट इज -6 × y². ओके, आफ्टर दॅट 2y × 2 इट इज जस्ट +4y अँड आफ्टर दॅट वी मल्टिप्लाय दिस ब्रॅकेट बाय -1, -1ने मल्टिप्लाय केलं तर साईन चेंज होतात, मीन्स दिस इज रिटन ॲज -x + 3y - 2 = 0। ओके, अँड वी टेक इट्स कॅल्क्युलेशन। जस्ट आता कॅल्क्युलेशन जर घेतले तर सांगितलं होतं x² टर्म ही आपल्याला आधी लिहायची असते, त्यानंतर xy टर्म्स लिहितो कॅल्क्युलेट करून, -3xy + 2xy किती झाले असते, -it is xy, त्यानंतर लिहित असतो आपण y² टर्म्स, y² टर्म एकच आहे, दॅट इज -6 times y² आफ्टर दॅट वी हॅव टू राईट टर्म्स ऑफ x, दॅट इज 2x - x इज जस्ट +x, आफ्टर दॅट टर्म्स ऑफ y, 4y + 3y अगेन बिकम्स 7y अँड ॲट लास्ट कॉन्स्टंट इज -2 विच इज इक्वल्स टू 0 अँड दिस इज नथिंग बट द रिक्वायर्ड कंबाईन इक्वेशन ऑफ दिस टू गिवन लाईन्स। नाव एक्झाम्पल नंबर 3, फाइंड द कंबाईन इक्वेशन ऑफ द फॉलोइंग पेअर ऑफ लाईन्स पासिंग थ्रू द लाईन्स कशा असतील, पासिंग थ्रू दिस पॉईंट 2, 3 अँड पॅरलल टू द कॉर्डेड ॲक्सिस, म्हणजे एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिसला लाईन्स पॅरलल असतील। म्हणजे एक प्रकारे आपण जर ग्राफ ड्रॉ केला समजा तर तुम्हाला स्ट्रेट फॉरवर्ड लाईन्सच लक्षात येतील। काय सांगू शकतो आपण, पहा, जर समजा एक्स ॲक्सिसवर मी असं घेतलं 1, 2, 3, वाय ॲक्सिसवर घेतो 1, 2 and 3, ओके, तर पॉईंट आधी प्लॉट करू आपण, 2, 3 हा पॉईंट कुठे मिळेल, दिस इज 2 अँड दिस इज 3, मीन्स पॉईंट इज लाईक हिअर, ओके, इट इज 2, 3। मग या पॉईंटमधून जाणाऱ्या लाईन्स आणि त्या पॅरलल असतील कॉर्डेड ॲक्सिसला, म्हणजे एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिसला पॅरलल। जर समजा मी ही लाईन ड्रॉ केली अशी तर दिस इज नथिंग बट द लाईन्स विच इज पॅरलल टू वाय ॲक्सिस अँड
दिस इज द लाइन्स विच इज पैरेलल टू एक्स एक्सिस. मग आपल्याला काय करायचं, या दोन लाइन्सचं कंबाईन इक्वेशन्स कॅल्क्युलेट करायचं. मग अशा टाईपच्या लाईनचे इक्वेशन्स काय असतात हे माहीत पाहिजे. मग त्याच्यासाठी आपण सांगतो आहे की जर अशी लाईन असेल विच इज पॅरेलल टू वाय एक्सिस अँड पासिंग थ्रू दिस पॉईंट टू, देअरफोर इक्वेशन ऑफ दिस लाईन इज एक्स इज इक्वल्स टू टू. अँड द इक्वेशन ऑफ लाईन्स विच इज पॅरेलल टू एक्स एक्सिस इज वाय इज इक्वल्स टू, ज्या कॉर्डिनेटमधून पास होते दॅट इज वाय इज इक्वल्स टू थ्री. म्हणजेच काय, आता ही लाईन एक्स इज इक्वल्स टू टू आणि वाय इज इक्वल्स टू थ्री या दोन्ही लाईनचं आपल्याला कंबाईन इक्वेशन्स कॅल्क्युलेट करायचं. देअरफोर मी या ठिकाणी असं लिहितो की द इक्वेशन ऑफ द लाईन्स द पॉईंट या पॉईंटमधून पास होतात पासिंग थ्रू टू कॉमा थ्री अँड पॅरलल टू कॉर्डिनेट ॲक्सिस, म्हणजे एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिसला त्या पॅरलल असतील, पॅरलल टू कॉर्डिनेट ॲक्सिस आर. या दोन्ही लाईनचे इक्वेशन्स आपण आता कंटिन्यू लिहू शकतो. तर पहिल्या लाईनचं इक्वेशन ऑलरेडी सांगितलं, इट इज एक्स इज इक्वल्स टू टू, अँड सेकंड लाईन जी होती दॅट लाईन्स इज वाय इज इक्वल्स टू थ्री. ओके, आणि आपल्याला यांचं कंबाईन इक्वेशन्स लिहायचं, त्यासाठी मी त्यांना स्टँडर्ड फॉर्ममध्ये कन्वर्ट करतो. दिस कॅन बी टर्न ॲज एक्स मायनस टू इज इक्वल्स टू झिरो, अँड सेकंड इज वाय इज इक्वल्स टू थ्रीला लिहिता येतं वाय मायनस थ्री इज इक्वल्स टू झिरो. अँड नाऊ वी हॅव टू राईट देअर कंबाईन इक्वेशन्स, देअरफोर वी राईट हियर देअर कंबाईन इक्वेशन is of this form, that is nothing but the x minus 2 into it is y minus 3 is equals to 0. Okay, x minus 2 into y minus 3 is equals to 0. If we multiply this, it becomes xy minus 3x, it is minus 2y, minus into minus plus 3 into 2 it is 6 is equals to 0, and this is our required combined equation of lines passing through this point and parallel to the coordinate axis. Okay, 4, that is nothing but 5, the combined equation of the lines passing through this point 2 comma 3 and perpendicular to the line 3x plus 2y minus 1 is equals to 0 and x minus 3y plus 2 is equals to 0. Manje asha don lines astil ki ja don lines या पॉईंटमधून पास होतील 2, 3 आणि या दोन लाईन्सला, दिलेल्या दोन लाईन्सला त्या परपेंडिक्युलर असतील, त्या दोन लाईन्सचे इक्वेशन्स आपल्याला आधी कॅल्क्युलेट करायचं आणि त्यानंतर त्यांचं कंबाईन इक्वेशन कॅल्क्युलेट करायचं. फॉर दॅट आपण ज्या दोन लाईन्स आपल्याला रिक्वायर्ड आहेत त्या लाईन्सला नोटेशन्स देऊ. फर्स्ट ऑफ ऑल वी टेक लेट स्मॉल यू अँड वी बी द लाईन्स पासिंग थ्रू द पॉईंट 2 कॉमा 3 अँड परपेंडिक्युलर टू द लाईन्स. फर्स्ट लाईन इज परपेंडिक्युलर टू धिस लाईन अँड सेकंड लाईन इज परपेंडिक्युलर टू धिस लाईन, मीन्स 3x प्लस 2y मायनस 1 इज इक्वल टू 0 अँड सेकंड लाईन इज x मायनस 3y प्लस 2 इज इक्वल टू 0. यांना त्या लाईन्स परपेंडिक्युलर असतील. ओके, आफ्टर दॅट मी काय सांगतो बा, जर ह्या लाईन्स परपेंडिक्युलर असतील तर आफ्टर दॅट व्हॉट वी हॅव टू कॅल्क्युलेट हियर, की फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू कॅल्क्युलेट द इक्वेशन ऑफ लाईन स्मॉल यू. ओके, फॉर दॅट वी सपोज दॅट लेट स्मॉल यू इज परपेंडिक्युलर टू स्मॉल यू, आपण परपेंडिक्युलर घेऊया फर्स्ट लाईनला, दॅट इज 3x प्लस 2y मायनस 1 इज इक्वल्स टू 0. बट आता ह्या दोन लाईन जर परपेंडिक्युलर आहेत तर या दोन्ही लाईनच्या स्लोपचा प्रोडक्ट हा नेहमीकरता मायनस 1 असतो. म्हणून मी या ठिकाणी फर्स्ट ऑफ ऑल स्लोप कॅल्क्युलेट करतो पहिल्या लाईनचा, तर स्लोप ऑफ 3x ओके प्लस 2y मायनस 1 इज इक्वल्स टू 0 इज, या लाईनचा स्लोप किती येईल ते लर्न करायचं. 3x प्लस 2y मायनस 1 इज इक्वल टू 0 चा फॉर्म्युला माहीत आहे, दॅट इज नथिंग बट द मायनस 3 बाय 2, मीन्स मायनस कोएफिशियंट ऑफ x अपॉन कोएफिशियंट ऑफ y, मीन्स इट इज मायनस 3 बाय 2. ओके, तर आता या लाईनचा स्लोप माहीत झाला म्हणजे आपण युचा स्लोप लिहू शकतो. का, तर कारण आपल्याकडे फॉर्म्युला असतो, जर एखाद्या लाईनचा स्लोप स्मॉल m असेल तर त्या लाईनला परपेंडिक्युलर असलेल्या लाईनचा स्लोप मायनस 1 अपॉन m असतो. ओके, तर तोच फॉर्म्युला मी या ठिकाणी अप्लाय करतो आणि स्लोप ऑफ यू सुद्धा लिहितो. देअरफोर स्लोप ऑफ स्मॉल यू इज इक्वल्स टू मायनस ऑफ 1 अपॉन दॅट इज मायनस 3 बाय 2, मायनस मायनस गेट कॅन्सल आणि 2 ट्रान्सफर जर केलं न्युमरेटरमध्ये तर इट गिव्ज अस 2 बाय 3, मीन्स वी कॅन से दॅट स्लोप ऑफ स्मॉल यू इज 2 बाय 3 अँड इट इज पासिंग थ्रू 2 कॉमा 3. मग अशा वेळेस की ज्यावेळेस आपल्याला एखाद्या लाईनचा स्लोप माहीत असतो आणि पॉईंट माहीत असतो त्यावेळेस आपण त्या लाईनचं इक्वेशन बाय युझिंग द स्टँडर्ड फॉर्म दॅट इज स्लोप पॉईंट फॉर्म नुसार आपल्याला त्या लाईनचं इक्वेशन्स लिहिता येत असतं. ओके, तर देअरफोर व्हॉट वी कॅन से दॅट की सिन्स जी लाईन्स यू आलेले त्या यूबद्दल आपल्याला माहिती असे, सिन्स यू इज पासिंग थ्रू, सिन्स द लाईन यू इज पासिंग थ्रू दिस पॉईंट, दॅट पॉईंट इज 2, 3
एंड इट हैज स्लोप, और वी कैन से दैट एंड हैविंग स्लोप दैट इज 2/3, हैविंग स्लोप 2/3, ओके देयरफॉर बाय स्लोप पॉइंट फॉर्म, म्हणजे स्लोप पॉइंट फॉर्मनुसार आपण त्या लाईनचं इक्वेशन लिहू शकतो. देअरफॉर बाय स्लोप पॉइंट फॉर्म इक्वेशन ऑफ लाईन, ओके इक्वेशन ऑफ लाईन स्मॉल यू इज, ओके आधी मी फॉर्म्युला एक्सप्लेन करतो आहे आणि त्यानंतर आपण इक्वेशन्स लिहिणार. ओके जर एखादी लाईन्स एक्स वन वाय वन या पॉईंटमधून पास होत असेल आणि त्या लाईनचा स्लोप स्मॉल एम असेल तर आपण त्या लाईनचं इक्वेशन अशा फॉर्ममध्ये घ्यायचं, इट इज वाय मायनस वाय वन इज इक्वल्स टू स्मॉल एम इंटू एक्स मायनस एक्स वन, अशा फॉर्ममध्ये आपल्याला स्लोप पॉईंट फॉर्म लिहिता येतो. दरपूर वी राईट हिअर वाय मायनस, व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ दॅट वाय वन, मीन्स दिस पॉईंट एक्स वन वाय वन, वाय कॉर्डिनेट इज 3 अँड इट इज स्लोप इज 2/3, एक्स मायनस एक्स वन किती आहे, तर एक्स वनची किंमत या ठिकाणी 2 आलेली आहे, देअरफॉर इट इज 2. अँड नाव वी हॅव टू जस्ट सॉल्व आउट दिस इक्वेशन्स अँड ऑप्टेन द इक्वेशन ऑफ लाईन यू. ओके मी जर सॉल्व केलं तर या 3 ने मल्टिप्लाय करतो या साईडला, इट इज 3y-9, 2 ने इकडे मल्टिप्लाय करतो तर 2x-4. ओके आता ह्या टर्म्स मी त्या साईडला ट्रान्सफर करतो, म्हणजेच ते असं होईल, इट इज 2x-4 असंच ठेवतो आणि प्लस 3y ट्रान्सफर केले तर ते -3y होतील, -9 ट्रान्सफर केले तर +9 होतील. डावीकडे किंवा लेफ्ट हँड साईडला आपण 0 लिहिणार नाही म्हणून तो समोर लिहितो राईटला, आणि कॅल्क्युलेशन जर केले तर इट इज 2x-3y+9-4 बिकम्स इट इज +5, देअरफॉर इट इज इक्वल्स टू 0 अँड दिस इज नथिंग बट द इक्वेशन ऑफ लाईन दॅट इज स्मॉल यू. मग आता इक्वेशन ऑफ लाईन स्मॉल यू मिळालं, सिमिलर केसमध्ये आपल्याला इक्वेशन ऑफ लाईन स्मॉल व्ही सुद्धा मिळवायचं. ना वी हॅव टू फाईंड द इक्वेशन ऑफ लाईन दॅट इज स्मॉल व्ही. ओके ओके अगेन कंडिशन्सनुसार मी सांगू शकतो की स्मॉल व्ही इज परपेंडिक्युलर टू द लाईन x-3y+2 इज इक्वल्स टू 0. ओके देअरफॉर वी राईट हिअर स्मॉल व्ही इज परपेंडिक्युलर टू दॅट इज x-3y+2 इज इक्वल्स टू 0. ओके अगेन देअरफॉर इट इज स्लोप ऑफ, मी आधी स्लोप कॅल्क्युलेट करतो या लाईनचा, स्लोप ऑफ x-3y+2 इज इक्वल्स टू 0 इज व्हॉट इज कोएफिशियंट ऑफ x अपॉन कोएफिशियंट ऑफ y दॅट इज -1/-3 मीन्स इट इज 1/3 इज नथिंग बट द स्लोप ऑफ द लाईन दॅट इज x-3y+2 इज इक्वल्स टू 0. या लाईनचा स्लोप येतो 1/3. ओके आफ्टर दॅट आता जर स्लोप ऑफ दिस लाईन इज 1/3 देअरफॉर v इज परपेंडिक्युलर टू दिस लाईन देअरफॉर स्लोप ऑफ v, ओके बाय प्रिवियस फॉर्म्युला मी लिहू शकतो, इट इज स्लोप ऑफ स्मॉल v इज -1/ इट इज 1/3 मीन्स स्लोप ऑफ v इज -3. अगेन v इज द लाईन पासिंग थ्रू 2, 3 अँड इट हॅज स्लोप -3 देअरफॉर अगेन बाय स्लोप पॉईंट फॉर्म वी कॅन राईट इट्स इक्वेशन्स. ओके देअरफॉर स्मॉल v इज पासिंग थ्रू कोणत्या पॉईंटमधून पास होते ते ऑलरेडी माहिती आहे आपल्याला, इट इज पासिंग थ्रू 2, 3 अँड हॅविंग स्लोप, इट्स स्लोप इज नथिंग बट ओके स्लोप इज नथिंग बट द -3 देअरफॉर by slope point form we can write it equation therefore by slope point form. Slope point form cha standard formula already sangitla hota y-y1 is equals to m into x-x1 means it is y-y1 is 3 small m is given which is nothing but the -3 into x-x1 is nothing but the 2 and now we have to calculate this equation. First of all y-3 is equals to -3 ne multiply kara, it is -3x-(-+3×2) is just 6. Okay and we transfer all that terms on LHS therefore it is -3x ikde aale tar plus hotat therefore it is 3x ha plus y mi asas lihto -3 ya side chis ahet ani +6 jar transfer kele tar te -6 hotil it is equals to 0 and therefore it is 3x+y -9 इज इक्वल्स टू 0 अँड दिस इज द इक्वेशन ऑफ लाईन स्मॉल व्ही. ओके प्रॉब्लेममध्ये सांगितलं होतं की फर्स्ट ऑफ ऑल आता आपल्याकडे इक्वेशन ऑफ लाईन स्मॉल यू ऑलरेडी मिळालं आणि इक्वेशन ऑफ लाईन स्मॉल व्ही सुद्धा मिळालं, इट इज 3x+y-9 इज इक्वल्स टू 0. मग आता काय सांगितलं होतं की त्या दोन लाईनचं कंबाईन इक्वेशन. ओके देअरफॉर वी राईट देअर कंबाईन इक्वेशन्स हिअर दॅट इज देअरफॉर देअर कंबाईन इक्वेशन ऑफ लाईन यू अँड व्ही इज नथिंग बट मी शॉर्टमध्ये लिहितो देअर कंबाईन इक्वेशन इज.
ओके या दोन्ही लाईनचं कंबाईन इक्वेशन्स, तर यू लाईन किती आलेली आहे, इट इज 2x मायनस 3y प्लस 5 इंटू 3x प्लस वाय मायनस 9, 3x प्लस वाय मायनस 9 विच इज इक्वल्स टू 0. आता या दोघांचा प्रोडक्ट करायचा आहे, तर 2x इंटू 3x 6x स्क्वेअर, 2x इंटू वाय इट इज प्लस 2xy अँड इट इज मायनस 18x. ओके, आफ्टर दॅट मायनस 3yने मल्टिप्लाय करू, मायनस इंटू प्लस इट इज मायनस 9xy, मायनस इंटू प्लस मायनस 3y स्क्वेअर, अगेन मायनस इंटू मायनस प्लस 9 इंटू 3 इट इज 27y, अँड आफ्टर दॅट प्लस 5ने मल्टिप्लाय केलं तर असं होईल प्लस ऑफ 5 इंटू 3 इट इज 15x. ओके, प्लस 5y अँड इट इज मायनस 5 इंटू 9 इट इज 45, इट इज इक्वल्स टू 0. अगेन वी कॅल्क्युलेट दिस, फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू राईट टर्म्स ऑफ एक्स स्क्वेअर दॅट इज 6x स्क्वेअर, आफ्टर दॅट वी हॅव टू राईट एक्स टर्म्स ऑफ एक्स वाय, 2xy मायनस 9xy इज मायनस 7xy. ओके, देअरफोर वी राईट हिअर मायनस 7xy, आफ्टर दॅट टर्म्स ऑफ वाय स्क्वेअर इज मायनस 3y स्क्वेअर, अगेन देन वी हॅव टू राईट टर्म्स ऑफ एक्स, टर्म्स ऑफ एक्स इज मायनस 18x प्लस 15x इज जस्ट मायनस 3x, अँड ॲट लास्ट टर्म्स ऑफ वाय 27y प्लस 5y इट इज 32y. ओके, अँड मायनस 45 इज इक्वल्स टू 0, अँड दिस इज द रिक्वायर्ड कंबाईन इक्वेशन ऑफ द लाईन्स यू अँड वी. देअरफोर 6x स्क्वेअर मायनस 7xy मायनस 3y स्क्वेअर मायनस 2x प्लस 32y मायनस 45 इज इक्वल्स टू 0 इज द रिक्वायर्ड इक्वेशन ऑफ लाईन्स यू अँड. नाव द नेक्स्ट एक्झाम्पल नंबर 5, फाइंड द कंबाईन इक्वेशन ऑफ फॉलोइंग पेअर ऑफ लाईन्स पासिंग थ्रू मायनस 1 टू 1 इज पॅरलल टू धिस लाईन अँड अदर इज परपेंडिक्युलर टू धिस लाईन. ओके, तर अगेन मागच्याच प्रॉब्लेमसारखं सेम आहे, फक्त या ठिकाणी एक लाईन पॅरलल दिलेली आहे आणि सेकंड लाईन ही जी दिलेली आहे ती परपेंडिक्युलर दिलेली. ओके, तर फर्स्ट ऑफ ऑल वी सपोज दॅट लेट स्मॉल यू बी द लाईन पासिंग थ्रू दिस पॉईंट दॅट इज मायनस 1 टू. ओके, पासिंग थ्रू मायनस 1 टू. ओके, अँड पॅरलल टू द लाईन, पॅरलल कोणाला असेल या लाईनला, पॅरलल टू एक्स प्लस 3y मायनस 1 इज इक्वल्स टू 0 या लाईनला पॅरलल असेल. ओके, तर मी आता काय करतो आहे जस्ट की आधी आपलं काम असणार आहे की अगेन लाईन इज पासिंग थ्रू दिस पॉईंट अँड इफ यू फाईंड इट स्लोप देन वी कॅन राईट द इक्वेशन ऑफ लाईन यू बाय युझिंग द स्लोप पॉईंट फॉर्म. देअरफोर फर्स्ट ऑफ ऑल अवर टार्गेट इज टू फाईंड द स्लोप ऑफ लाईन यू बिकॉज ऑलरेडी वी नो दॅट दिस यू लाईन इज पासिंग थ्रू द पॉईंट मायनस 1 टू. देअरफोर वी कॅन से दॅट लाईन यू इज ऑलरेडी पॅरलल टू दिस लाईन एक्स प्लस 3y मायनस 1 इक्वल्स टू 0. देअरफोर व्हॉट वी कॅन से दॅट स्लोप ऑफ, ऑलरेडी फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू कॅल्क्युलेट स्लोप ऑफ दिस लाईन, स्लोप ऑफ एक्स प्लस 3y मायनस 1 इज इक्वल्स टू 0 इज, या लाईनचा स्लोप काय येतो, मायनस कोएफिशियंट ऑफ एक्स अपॉन कोएफिशियंट ऑफ वाय, म्हणजेच किती, मायनस ऑफ इट इज 1/3. मग या लाईनचा स्लोप मायनस 1/3 आलेला आहे आणि ऑलरेडी माहिती आहे की यू लाईन कशी आहे, पॅरलल आहे. मग पॅरलल असेल तर आपल्याला माहीत असतं की दोन लाईन जर पॅरलल असतील तर त्यांचा स्लोप हा इक्वल असतो. देअरफोर वी कॅन से दॅट M1 इज इक्वल्स टू M2, म्हणजेच एका लाईनचा स्लोप M1 असेल, दुसऱ्या लाईनचा स्लोप M2 असेल आणि त्या दोन लाईन जर एकमेकींना पॅरलल असतील तर त्यांचा स्लोप हा नेहमीकरता इक्वल असतो. देअरफोर वी कॅन राईट हिअर स्लोप ऑफ स्मॉल यू इज इक्वल्स टू किती, दॅट इज नथिंग बट द मायनस 1/3. कारण काय, ही लाईन यू या लाईनला पॅरलल आहे, देअरफोर इट स्लोप इज मायनस 1/3. आता आपल्याला माहिती आहे की यूचा स्लोपसुद्धा माहीत झाला आणि यू लाईन इज पासिंग थ्रू द पॉईंट, यू लाईन कोणत्या पॉईंटमधून पास होते तो पॉईंटसुद्धा माहीत झालेला आहे, तो पॉईंट आलेला होता मायनस 1, 2. ओके, मग आता स्लोप आणि पॉईंट जर माहीत असेल तर बाय युझिंग स्लोप पॉईंट फॉर्म आपण त्या लाईनचं इक्वेशन लिहू शकतो. देअरफोर वी कॅन राईट हिअर बाय ऑफ स्मॉल यू इज, म्हणजे यू या लाईनचं इक्वेशन मला लिहिता येईल, दॅट फॉर्म्युला इज नथिंग बट वाय मायनस वाय वन इज इक्वल्स टू एम इंटू एक्स मायनस एक्स वन अशा फॉर्ममध्ये. तर वाय मायनस वाय वनची व्हॅल्यू या ठिकाणी 2 आहे, देअरफोर इट इज वाय मायनस 2 इक्वल्स टू स्मॉल एम आपल्याकडे ऑलरेडी मिळाला दॅट इज मायनस 1/3,
इज नथिंग बट द स्लोप ऑफ यू दैट इज माइनस वन बाय थ्री. एक्स माइनस एक्स वन म्हणजे माइनस वन होता, माइनस इंटू माइनस तो प्लस होईल, मीन्स इट इज माइनस वन बाय थ्री इंटू एक्स प्लस वन. आता पुढे कॅल्क्युलेशन्सच करायचे, त्या थ्रीने इकडे मल्टिप्लाय करा, मायनस वनने त्या साईडला मल्टिप्लाय करा, म्हणजेच हे मिळालं असतं थ्री वाय मायनस सिक्स दॅट इज इक्वल्स टू मायनस एक्स मायनस वन. अँड इफ यू ट्रान्सफर दिस मायनस एक्स मायनस वन ऑन एल एच एस देन वी गेट द इक्वेशन ऑफ लाईन वी सॉरी यू दॅट इज एक्स प्लस थ्री वाय मायनस ऑफ ऑलरेडी सिक्स होते आणि त्या साईडचा मायनस वन इकडे ट्रान्सफर झाला तर तो प्लस होईल, मीन्स इट इज रिटन ॲज एक्स प्लस थ्री वाय मायनस फाईव्ह इज इक्वल्स टू झिरो. दिस इज द रिक्वायर्ड इक्वेशन ऑफ लाईन दॅट इज नथिंग बट द यू. ओके, एक्स प्लस थ्री वाय मायनस फाईव्ह इज इक्वल्स टू इक्वेशन ऑफ लाईन यू मिळाल्यानंतर इक्वेशन ऑफ लाईन वीज आपण फाइंड आउट करणार. ओके, तर लेट अस सपोज दॅट अगेन लेट स्मॉल वी विथ द लाईन पासिंग थ्रू मायनस वन कॉमा टू अँड परपेंडिक्युलर. ओके, अँड दिस लाईन इज परपेंडिक्युलर टू टू एक्स मायनस थ्री वाय मायनस वन इज इक्वल्स टू झिरो, म्हणजेच व्ही लाईन या लाईनला परपेंडिक्युलर आहे. देअरफोर आता परपेंडिक्युलर लाईन्स असतील तर त्यांचेसुद्धा स्लोप आपल्याला कॅल्क्युलेट करता येतात. म्हणून फर्स्ट ऑफ ऑल वी फाईंड स्लोप ऑफ टू एक्स मायनस थ्री वाय मायनस वन इज इक्वल्स टू झिरो इज, या लाईनचा स्लोप आपल्याला कॅल्क्युलेट करता येतो, तो किती असेल मायनस कोएफिशियंट ऑफ एक्स अपॉन कोएफिशियंट ऑफ वाय, मीन्स इट्स स्लोप इज टू बाय थ्री. ओके, अँड वी नो दॅट यू इज परपेंडिक्युलर टू दिस लाईन, म्हणून मी रिझन देतो या ठिकाणी सिन्स यू इज परपेंडिक्युलर. Therefore, स्लोप ऑफ यू, आता आपण डायरेक्टली यूचा स्लोप लिहू शकतो, सॉरी आता आपण डायरेक्टली स्लोप ऑफ व्ही लिहू शकतो बिकॉज व्ही इज द लाईन विच इज परपेंडिक्युलर टू दिस. Therefore, जर परपेंडिक्युलर लाईन्स असतील तर स्लोप कसा असतो सांगितलं होतं की जी लाईन्स परपेंडिक्युलर असते त्या लाईनचा स्लोप मायनस वन अपॉन च्या फॉर्ममध्ये असतो, मायनस वन अपॉन एम मीन्स इट इज टू बाय थ्री, मीन्स इट इज रिटन ॲज मायनस थ्री बाय टू, मीन्स हियर स्लोप ऑफ व्ही इज मायनस थ्री बाय टू अँड लाईन व्ही इज पासिंग थ्रू द मायनस वन कॉमा टू. Therefore, ओके वी कॅन राईट हिअर सिन्स व्ही इज द लाईन, मी असं स्टेटमेंट देऊ शकतो सिन्स व्ही इज पासिंग थ्रू मायनस वन टू अँड हॅविंग स्लोप. ओके, हॅविंग स्लोप, स्लोप किती त्या लाईनचा, हॅविंग स्लोप मायनस थ्री बाय टू. Therefore, इट्स इक्वेशन बाय स्लोप पॉईंट फॉर्म वी कॅन राईट इक्वेशन ऑफ व्ही इज. ओके, इक्वेशन ऑफ व्ही कसं लिहितो मी, दॅट इज नथिंग बट द वाय मायनस वाय वन, म्हणजेच या ठिकाणी देअरफोर बाय स्लोप पॉईंट फॉर्म इक्वेशन ऑफ लाईन व्ही इज वाय मायनस वाय वन मीन्स टू इज इक्वल्स टू स्मॉल एम, स्मॉल एम इज नथिंग बट द स्लोप, स्लोप किती आहे या ठिकाणी मायनस थ्री बाय टू, देअरफोर इट इज मायनस थ्री बाय टू, इट इज एक्स मायनस एक्स वन मीन्स या ठिकाणी आले होते मायनस वन, मायनस इंटू मायनस इट बिकम्स प्लस वन. ओके, आता मी कॅल्क्युलेट करतो, या टूने या साईडला मल्टिप्लाय करा, म्हणजेच इट इज टू वाय मायनस फोर, मायनस थ्रीने इकडे मल्टिप्लाय केलं तर मायनस थ्री एक्स मायनस थ्री, फक्त इक्वेशन्स कॅल्क्युलेट करायचे आहेत. ओके, त्या टर्म जर ट्रान्सफर केलं तर इट बिकम थ्री एक्स प्लस टू वाय मायनस फोर प्लस थ्री इज इक्वल्स टू झिरो. ओके, या फॉर्ममध्ये अँड आफ्टर दॅट इट इज थ्री एक्स प्लस टू वाय मायनस फोर प्लस थ्री इज मायनस वन इज इक्वल्स टू झिरो अँड दिस इज द इक्वेशन ऑफ लाईन स्मॉल व्ही. आता आपल्याकडे इक्वेशन ऑफ लाईन यू आणि व्ही दोन्ही मिळाले, देन वी हॅव टू फाइंड इट्स कंबाईन इक्वेशन ऑर जॉईंट इक्वेशन. देअरफोर वी कॅन से दॅट देअर कंबाईन ऑर जॉईंट इक्वेशन इज, ओके कंबाईन इक्वेशन इज नथिंग बट, किती येईल कंबाईन इक्वेशन्स ऑलरेडी माहिती, त्यांचा प्रोडक्ट प्रोडक्ट हेच त्यांचं कंबाईन इक्वेशन असतं, म्हणजे एक्स प्लस थ्री वाय मायनस फाईव्ह इंटू थ्री एक्स प्लस टू वाय मायनस वन. ओके, दॅट इज इक्वल्स टू झिरो इज नथिंग बट द रिक्वायर्ड कंबाईन इक्वेशन्स. आता यांना कॅल्क्युलेट करा, तर एक्स इंटू थ्री एक्स हा मिळाला असता थ्री एक्स स्क्वेअर. ओके, एक्स इंटू टू वाय इज नथिंग बट द टू एक्स वाय, एक्स इंटू मायनस वन इज मायनस एक्स, अगेन इट इज प्लस थ्री इंटू थ्री इट इज नाईन, इट इज एक्स वाय. ओके, थ्री वायने टू वायला मल्टिप्लाय केलं तर थ्री इंटू टू इट इज सिक्स दॅट इज वाय स्क्वेअर अँड थ्री वाय इंटू मायनस वन इज मायनस थ्री वन. ओके, आफ्टर दॅट अगेन वी हॅव टू मल्टिप्लाय बाय मायनस फाईव्ह, मायनस फाईव्हने मल्टिप्लाय केलं असतं तर मायनस फिफ्टीन एक्स मायनस टेन वाय मायनस इंटू मायनस प्लस फाईव्ह इज इक्वल्स टू झिरो. ओके,
फर्स्ट ऑफ ऑल वी हैव टू राइट टर्म्स ऑफ एक्स स्क्वायर, दैट इज 3x स्क्वायर. आफ्टर दैट वी राइट एक्स वाई, 2xy प्लस 9xy इज 11xy. ओके, आफ्टर दैट टर्म्स ऑफ वाई स्क्वायर इज 6y स्क्वायर. आफ्टर दैट वी हैव टू राइट द टर्म्स ऑफ एक्स. टर्म्स ऑफ एक्स इज, दिस इज -15x एंड इट इज -x इज नथिंग बट -16x. आफ्टर टर्म्स ऑफ वाई, -3y -10y, इट इज -13y. And lastly, it is constant, that is +5 = 0, and this is the required combined equation of the lines. Now the example number second, that is on separate equation. Okay, find the separate equation of the lines represented by the following equations. म्हणजेच काय, होमोजिनियस इक्वेशन्स तुम्हाला आता प्रोवाइड केले असतील आणि त्यावरून आपल्याला त्या होमोजिनियस इक्वेशन वरून आपल्याला त्या दोन लाईनचे सेपरेट इक्वेशन्स फाइंड आउट करायचे असतात. तर सेपरेट इक्वेशनचे ऑलरेडी आपण काही क्वेश्चन्स कम्प्लीट केले होते सॉल्व एक्झाम्पल्समध्ये. सेम त्याच टाईपमध्ये इथेसुद्धा आपल्याला सेपरेट इक्वेशनच कॅल्क्युलेट करायचे आहेत. ओके, हे जे दिलेले इक्वेशन्स आहे यावरून आपल्याला सेपरेट इक्वेशन्स कॅल्क्युलेट करता येतात. काही सिम्पल एक्झाम्पल्स ऑलरेडी दिलेले आहेत, दॅट इज 3y स्क्वेअर प्लस 7xy = 0. हे गिवन इक्वेशन्स मी लिहून घेतो. मीन्स गिवन होमोजिनियस इक्वेशन इज 3y स्क्वेअर प्लस 7xy = 0, अँड वी हॅव टू फाइंड आउट इट्स सेपरेट इक्वेशन्स. जर लॉजिकली विचार केला तर या दोन्ही टर्म्समध्ये yy ही टर्म सेम दिसते, देअरफॉर वी टेक दिस y ॲज आउटसाइड y इंटू इट रिमेन्स ओनली 3y प्लस इट इज 7x = 0. झिरो. ओके, अँड इट इज द प्रोडक्ट ऑफ टू टर्म्स, देअरफॉर आयदर फर्स्ट टर्म इज इक्वल्स टू 0, ऑर वी कॅन से दॅट सेकंड टर्म इज 0, देअरफॉर 3y + 7x = 0, ऑर दॅट कॅन बी रिटन ॲज y = 0, ऑर 3y + 7xला मी असंही लिहितो इट इज 7x + 3y = 0. अँड दीज आर नथिंग बट द रिक्वायर्ड सेपरेट इक्वेशन ऑफ द लाईन्स 3y² + 7xy = 0. नो सेकंड एक्झाम्पल ऑब्झर्व केलं तर 5x² - 9y² = 0. हे फॅक्टरायझेशन फॉर्म्युल्यासारखं आपल्याला ॲडजस्ट करता येतं, जे की या फॉर्ममध्ये आपण एक्झाम्पल कंटिन्यू केलं होतं. लक्ष द्या, हा जो 5x² होता मी त्याला असं लिहू शकतो, दॅट कॅन बी रिटन ॲज √5 × x² - इट इज 3 × y² = 0. आणि जर विचार केला तर इट इज ऑफ द फॉर्म a² - b² a² - b² फॅक्टरायझेशन फॉर्म्युला असतो a - b × a + b. मग या ठिकाणी एचं काम हा √5x घेतो आणि बीचं काम हा 3y करतो. देअरफॉर इट कॅन बी रिटन ॲज √5 × x - 3y × √5 × x + 3y = 0. ओके, आणि दोन्ही ब्रॅकेटचं मल्टिप्लिकेशन 0, मीन्स वी कॅन से दॅट इट इज √5 × x - 3y = 0, ऑर दॅट √5 × x + 3y = 0, अँड दीज आर नथिंग बट द रिक्वायर्ड सेपरेट इक्वेशन ऑफ द लाईन्स विच इज गिवन बाय दिस होमोजिनियस इक्वेशन्स. आफ्टर दॅट थर्ड नंबर, x² - 4xy = 0. या एक्झाम्पलमध्ये जसं एक्झाम्पल फर्स्ट सॉल्व केलं सेम टाईपमध्ये हे सुद्धा सॉल्व करता येतं. xx कॉमन दिसतो, देअरफॉर वी टेक x ॲज ए आउटसाइड अँड इट रिमेन्स ओनली x - 4y = 0. अँड इफ वी सेपरेट आउट दिस इक्वेशन्स देन इट गिव्ज अस x = 0, ऑर वी कॅन से दॅट x - 4y = 0, अँड दीज आर द रिक्वायर्ड सेपरेट इक्वेशन ऑफ दिस लाईन्स, दॅट इज x² - 4xy = 0. नाव द एक्झाम्पल नंबर 4. ओके, 3x² - 10xy - 8y² = 0. अशा टाईपच्या एक्झाम्पल्समध्ये आपण काय करतो, फर्स्ट आणि लास्ट टर्मचा प्रोडक्ट हा आणि मिडल टर्मची सम असे दोन नंबर्स आपण फाइंड आउट करतो. ओके, तर 8 × -8 इज -24 मस्ट बी द प्रोडक्ट अँड सम मस्ट बी -10. अशा टाईपचे आपल्याला नंबर्स फाइंड आउट करायचे आणि त्या नंबर्सला मिडल टर्म्सला त्या नंबर्समध्ये आपण ॲडजस्ट करतो. ते अशा पद्धतीने लक्ष द्या, 3 × -8 इज -24 आणि ते जर नंबर विचार केला तर दॅट नंबर्स आर -12, ओके, प्लस इट इज 2 आर द नंबर. -12 × 2 इट इज जस्ट -24 अँड जर सम केली तर ती -10 येते. ओके, देअरफॉर इट इज -8y² = 0. आफ्टर दॅट वी ग्रुप द टर्म्स ऑर वी ग्रुप दॅट टर्म्स. ओके, आफ्टर दॅट इट इज 3x इज कॉमन,
therefore we take outside as 3x and it remains only x minus it is 4y plus या ठिकाणी सुद्धा विचार जर केला तर 2y कॉमन दिसतो, 2y कॉमन जर घेतला तर इथे सुद्धा x minus 4y उरतो. ओके, या फॉर्म मध्ये. आफ्टर दैट अगेन x minus 4y इज सेम, देयरफॉर टेक इट आउटसाइड, इट इज x minus 4y into it is 3x plus 2y which is equals to 0. ओके, आणि या दोघांचा प्रोडक्ट हा 0 येतो, देयरफॉर वी राइट हियर x minus 4y is equals to 0 or 3x plus 2y it is equals to 0, and these are the required separate equation of the lines, that is equation number 4. ओके, आफ्टर दैट वी सॉल्व दिस एग्जांपल. या ठिकाणी सुद्धा तसंच 3 इंटू माइनस 3 इट इज माइनस 9 मस्ट बी द प्रोडक्ट एंड सम मस्ट बी माइनस 2 रूट 3. ओके, देन द नंबर्स आर, वी स्प्लिट दिस टर्म एज 3 इंटू एक्स स्क्वेअर, या ठिकाणी नंबर्स असे मिळतील माइनस 3 रूट 3. ओके, अँड इट इज जस्ट मायनस रूट 3, अशा टाईमचे नंबर्स आपल्याला मिळतात, दॅट इज मायनस 3y² इज इक्वल्स टू 0. ओके, दिस इज नथिंग बट द टर्म, दॅट इज मायनस 3 रूट 3 मायनस रूट 3. जर आपण समजा सॉल्व आउट केले, या ठिकाणी तो प्लस पाहिजे, मायनस 3 रूट 3 प्लस 1 टाइम्स रूट 3 इज मायनस 2 रूट 3, अँड मायनस 3 रूट 3 इंटू रूट 3 गिव्ज अस, दॅट इज नथिंग बट द मायनस 9. ओके, प्रोडक्ट इज मायनस 9 अँड सम इज मायनस 2 रूट 3, देअर फॉर वी ॲडजस्ट दिस मिडल टर्म ॲज लाईक दिस. ओके, आफ्टर दॅट वी ग्रुप द टर्म्स अँड देन वी सॉल्व दिस, इट इज 3x² मायनस 3 रूट 3 इंटू एक्स वाय प्लस दिस रूट 3xy रिमेन्स ॲज इट इज. या मायनस 3ला मी असं लिहू शकतो किंवा 3ला मी असं लिहू शकतो रूट 3 इंटू रूट 3, इट इज y² इज इक्वल्स टू 0, अँड इफ यू ग्रुप दिस देन इट बिकम्स लाईक दिस. ओके, आता या दोन्ही टर्म्समध्ये आपल्याला जी कॉमन टर्म्स दिसते ती आपण आउटसाइड घेणार. ओके, त्यासाठी या ठिकाणी जर विचार केला तर मला 3x आउटसाइड हे घेता येतात ऑर दे आर कॉमन, देअरफॉर वी टेक इट एज आउटसाइड, देन इट इज x मायनस रूट 3y इंटू इट इज जस्ट प्लस. आता या दोन टर्म्समध्ये कॉमन टर्म्स इट इज रूट 3y, देअरफॉर वी टेक हियर रूट 3y एज आउटसाइड अँड इट रिमेन्स ओनली x मायनस रूट 3y दॅट इज इक्वल्स टू 0, अँड इफ यू अगेन कम्पेअर दिस टू टर्म्स देन x मायनस रूट 3y इज अगेन सेम, देअरफॉर वी टेक दिस x मायनस रूट 3y कॉमन अँड इट रिमेन्स ओनली 3x प्लस रूट 3 इंटू y विच इज इक्वल्स टू 0. ओके, अँड इफ यू ट्रान्सफर दॅट देन इट बिकम्स x मायनस रूट 3y इज इक्वल्स टू 0, ऑर वी कॅन से दॅट 3x प्लस रूट 3y इज इक्वल्स टू 0, अँड दीज आर द रिक्वायर्ड सेपरेट इक्वेशन ऑफ द गिवन्स होमोजिनियस इक्वेशन. नेक्स्ट एक्झाम्पल नंबर 6 इज x² प्लस 2 कोसेक अल्फा xy प्लस y² इज इक्वल्स टू 0. या टाईपचे जर एक्झाम्पल विचारले समजा सेपरेट इक्वेशन्समध्ये तर काय करायचं, आपल्याला माहिती आहे होमोजिनियस इक्वेशन्स दिलेलं असतं, इट रिप्रेझेंट्स अ पेअर ऑफ लाईन्स पासिंग थ्रू ओरिजिन. मग फर्स्ट ऑफ ऑल आपण काय करतो, त्या लाईनचे एक तर स्लोपसुद्धा कॅल्क्युलेट करू शकतो, त्या दोन लाईनचे स्लोप कॅल्क्युलेट करा आणि डायरेक्टली त्या लाईनचं इक्वेशनसुद्धा लिहा, किंवा एक दुसरी पद्धत येते त्या टाईपमध्येसुद्धा आपण त्याला सॉल्व करतो. फक्त जस्ट लक्ष द्यायचं आहे, ॲटोमॅटिक एक्झाम्पलसुद्धा तुम्हाला समजतं. फर्स्ट ऑफ ऑल वी डिवाइड दिस इक्वेशन. ओके, डिवाइडिंग दिस इक्वेशन बाय x². ओके, या टाईपचे एक्झाम्पल्स तुम्हाला अशा पद्धतीने सॉल्व करायचे आहेत. या पूर्ण एक्झाम्पलला x² ने डिवाइड करून घ्या, म्हणजेच ते असं होईल x² अपॉन x² इज जस्ट 1 प्लस 2 टाइम्स हा कोसेक अल्फा जसाच्या तसंच ठेवूया, आणि एक्स अपॉन वायला जर डिवाइड केलं x² ने तर त्या ठिकाणी उरलं असतं वाय अपॉन एक्स प्लस इट इज y² अपॉन x² इज इक्वल्स टू 0. आणि मी थोडीशी सरळ मांडणी करतो आणि लिहितो त्याला y² अपॉन x² मी लिहितो वाय बाय एक्स इट इज होल स्क्वेअर प्लस ही मिडल टर्म अशीच ठेवू, इट इज 2 टाइम्स कोसेक अल्फा इंटू इट इज वाय अपॉन एक्स. ओके, प्लस तो कॉन्स्टंट 1 होता तो मी असाच लिहितो दॅट इज इक्वल्स टू 0. ओके,
आता जर समजा आपण या इक्वेशन्सला म्हटलं वाय अपॉन एक्स इट इज होल स्क्वेअर प्लस टू कोसेक अल्फा वाय बाय एक्स प्लस वन इज इक्वल्स टू झिरो, आणि जर समजा आता याला जर म्हटलं आपण इट इज अ क्वाड्रॅटिक इक्वेशन इन वाय अपॉन एक्स, किंवा आपण वाय अपॉन एक्सची किंमत एम सुद्धा टाकू शकतो, मीन्स एम स्क्वेअर प्लस टू कोसेक अल्फा इंटू एम प्लस वन इज इक्वल्स टू झिरो, मीन्स वी कॅन कन्वर्ट दिस इक्वेशन इंटू द ऑक्झिलरी इक्वेशन. ऑक्झिलरी इक्वेशन्स म्हणा किंवा आपण त्याला क्वाड्रॅटिक म्हणतो, मी काही ऑक्झिलरी इक्वेशन्स घेत नाही, मी त्याला क्वाड्रॅटिकनुसारच सॉल्व करतो. आता जर हे क्वाड्रॅटिक इक्वेशन्स असेल तर वी नो दॅट इट हॅज टू फॅक्टर्स, ओके, आणि ते फॅक्टर्स आपण मिळवणारे या पद्धतीने इट इज बाय फॉर्म्युला मेथड. फॉर्म्युला मेथड सगळ्यांना माहिती आहे की फॉर्म्युला मेथडनुसार आपण त्याला असं लिहू शकतो इट इज वाय बाय एक्स इज इक्वल्स टू मायनस ऑफ बी, बी म्हणजेच किती ही टर्म, ओके, ए एक्स स्क्वेअर प्लस बी एक्स प्लस सी अशा क्वाड्रॅटिकसोबत जर कम्पेअर केलं तर आपल्याला त्या टर्म्स भेटतात इट इज मायनस टू टाइम्स कोसेक अल्फा प्लस मायनस अंडर रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस फोर ए सी असं असतं. बी स्क्वेअर म्हणजेच टू टाईम्स कोसेक अल्फाचा स्क्वेअर, तो मिळाला असता फोर टाईम्स कोसेक स्क्वेअर अल्फा मायनस फोर ए सी. फोर ए सी तर या ठिकाणी फोर ॲज इट इज ए मीन्स इट इज वन अँड सी मीन्स ऑल्सो वन, मीन्स इट इज वन इंटू वन डिवायडेड बाय टॉईस ए, टॉईस ए मीन्स इट इज टू इंटू वन, अशा पद्धतीने आपण त्याला सॉल्व करू शकतो. अगेन मायनस टू कोसेक अल्फा ॲज इट इज प्लस ऑर मायनस अंडर रूट ऑफ, या दोघांमध्ये फोर फोर कॉमन दिसतो, देअर फोर वी टेक इट आउटसाइड फोर ॲज आउटसाइड देर इट रिमेन्स कोसेक स्क्वेअर अल्फा मायनस वन, ओके, डिवायडेड बाय टू. आणि जर कोसेक स्क्वेअर अल्फा मायनस वन फंडामेंटल आयडेंटिटी अप्लाय केली तर कोसेक स्क्वेअर अल्फा मायनस वन इज ऑलवेज कॉट अल्फा, कॉट स्क्वेअर अल्फा, देअर फोर वी राईट हियर वाय अपॉन एक्स इज इक्वल्स टू मायनस टू कोसेक अल्फा, ओके, प्लस मायनस अंडर टॉप फोर इंटू कॉट स्क्वेअर अल्फा होल डिवायडेड बाय इट इज टू. After that, if we take the square root of that term, then it becomes minus 2 cosec alpha plus minus 4, square root of 4 is 2 into cot square alpha, so square root cot alpha will and divided by 2. And if we divide these two terms by 2, then we can obtain here that is 2 to get cancelled, it is minus cosec alpha plus or minus it is cot alpha, okay. After that, this is nothing but the terms. Means if we calculate this, 2 ने जर डिवाइड केलं तर एवढंच उरतं मायनस कोसेक अल्फा प्लस मायनस कॉट अल्फा. मीन्स वाय अपॉन एक्स इज इक्वल्स टू दीज आर टू टर्म्स, ओके. मग आता यांना स्प्लिट करतो आपण वन टाइम्स, एकदा प्लस घ्या आणि एकदा मायनस घ्या, असं जर सॉल्व केलं तर आपल्याला दोन्हीच्या दोन्ही स्ट्रेट लाईनची इक्वेशन्स मिळतील. ते असं फर्स्ट ऑफ ऑल मी पहिलं इक्वेशन कॅल्क्युलेट करतो कन्सिडरिंग फर्स्ट ऑफ ऑल वाय बाय एक्स इज इक्वल्स टू मायनस कोसेक अल्फा प्लस इट इज कॉट अल्फा, ओके. आता हा जो होता एक्स मी त्या साईडला ट्रान्सफर करतो आहे, मीन्स वाय इज इक्वल्स टू असं लिहिता येतं मायनस ऑफ कोसेक अल्फा प्लस इट इज कॉट अल्फा इंटू इट इज एक्स, ओके. या दोघांमधून निगेटिव्ह साईन जर बाहेर घेतला तर तो असा लिहिता येतो वाय इज इक्वल्स टू मायनस ऑफ इट इज कोसेक अल्फा मायनस कॉट अल्फा, ओके, इंटू एक्स. वाय इज इक्वल्स टू मायनस कोसेक अल्फा मायनस कॉट अल्फा इंटू एक्स. आता ही पूर्ण टर्म जर या साईडला शिफ्ट केली तर इकडे मायनस आहे, या साईडला आल्यानंतर ती प्लस होईल. मीन्स मी त्या टर्म्सला असं लिहू शकतो इट इज कोसेक अल्फा, ओके, इट इज कोसेक अल्फा मायनस कॉट अल्फा इंटू एक्स. ही टर्म शिफ्ट केली आपण तर ती प्लस झाली, आणि हा प्लस वाय तर आधीच होता या लेफ्ट साईडला, देअरफोर इट इज प्लस वाय which is equals to 0, okay, and this is the first required separate equation of lines, okay. After that, आता एकदम plus घेऊन consider केला, आता minus घेऊन consider करतोय मी, तर therefore and we take here y by x is equals to minus cosec alpha, okay, minus it is cot alpha. Therefore again we take this minus sign as outside, therefore it is minus of कोसेक अल्फा प्लस इट इज कॉट अल्फा, ओके. अँड आफ्टर दॅट दिस वाय अपॉन एक्स मध्ये हा एक्स मी ट्रान्सफर करतो राईटला, देअरफोर इट इज वाय इज इक्वल्स टू मायनस ऑफ इट इज कोसेक अल्फा प्लस कॉट अल्फा इंटू एक्स, ओके. आणि ती पूर्ण टर्म जर शिफ्ट केली राईटला तर असं लिहिता येतं इट इज कोसेक अल्फा प्लस कॉट अल्फा इंटू एक्स
प्लस इट इज वाई इज इक्वल्स टू जीरो एंड दिस इज द रिक्वायर्ड सेकंड सेपरेट इक्वेशन ऑफ दैट लाइन्स. ओके एंड सिमिलरली एग्जाम्पल नंबर 7 सुद्धा तुम्हाला सॉल्व करता येतं या क्वेश्चन नंबर 2 मध्ये.